आज आम्ही इकडे इकडे चालू चेअर असेंबल करत आहोत आणि ही चेअर मला मुलांनी जबरदस्ती घ्यायला लावली आहे. जबरदस्ती थोडी घ्यायला लावली आम्ही. आणि या चेअरची किंमत आहे 10,500च्या जवळजवळ आणि मला ती SBIचं क्रेडिट कार्ड वापरून जवळपास 8,000 रुपयाला पडलेली आहे. धन्यवाद. मिकी माऊसचे हँड ग्लोव्स. आम्हाला फिटिंग करायला दिलेले हात आहेत. मिकी माऊसचे हँड ग्लोव्स. मिकी माऊसचे हँड ग्लोव्ज आहेत. हे आम्ही पहिलेच अनबॉक्स केलेली आहे. हे आम्ही पहिलेच अनबॉक्स केलेली आहे, पण व्हिडिओच्यासाठी आम्ही परत तुम्हाला अनबॉक्सिंग व्हिडिओ दाखवला. ओके, तर मला माहिती नाही याच्यामधून आवाज येतोय की नाही येतोय, पण तिच्यातून आवाज येते चांगला. आम्ही पहिले हे जे आहे आम्ही पहिले या मॅन्युअल वरती आम्हाला तो अभी ये पार्ट लगने वाला है इधर. त्याचे टूल इसको लगाएंगे नट. स्क्रू एंड बोल्ट हियर सेट. अरे याचं ते हे हरपलं हाय ते क्यू. तो यल तो ये वस्तु निकालनी है अपनी रूट हे आरे क्यू और उसको टाइट करना है ये लंकी से. यल क्यू क्यू के निकाल क्यू. ओ मजदूरी कर. एक ग्लास पाणी दे. हां अरे त्याला ते प्लास्टिकचं पण आहे. कशाने त्याला लाव ना. हे वालं F वालं F. वाव. हम फर्स्ट हम फर्स्ट और So please support kara, Sarah kabar,